जस्ट तुम्हाला विनंती आहे प्लीज मंचावर दिला एकदा जोर लाट आहे आपला सगळ्यांचा लाडका श्रेयस तळपद यांच्यासाठी झाला पाहिजे. रडतोय शब्दच नाहीयेत माझ्याकडे. तू म्हणाली त्याप्रमाणे झालं त्याची उजळणी खरंच नको, पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैराबरोबर पण होऊ नये. पण खूप लोकांचे प्रेम, खूप आशीर्वाद, प्रचंड जप, प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे सगळं माझ्यासाठी केलं, मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं. आणि खरं तर नवीन जन्म आहे, टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे. पण आय एम रिअली थँकफुल टू एव्हरी वन फॉर कीपिंग मी आर लाईफ मोस्ट इम्पॉर्टंटली. अँड आय एम व्हेरी हॅपी यु नो ज्यांनी कोणी हे लिहिलं आहे पत्र, त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या आहेत त्या खरंच अप्रतिम दिले. म्हणजे मी तुम्ही स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो, खाली बसलो होतो तेव्हा. पण व्हेरी नाईस लिरिक, थँक्यू सो मच फॉर एव्हरीथिंग. आणि मला वाटतं या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय आपली ही अनोखी गाठ, तेव्हा मला इतका आनंद झाला. कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून काहीच गिफ्ट असू शकत नाही. सो आय रिअली वॉन्ट टू थँक महेश दा फर्स्ट ऑफ ऑल, झी स्टुडिओज, मंगेश कुलकर्णी, अश्विन पाटील, त्यांची सगळी टीम की ज्यांनी हे ठरवलं की आपण 1 मार्चला फिल्म रिलीज करूया. कारण मला आज खरं तर पहिल्यांदा मी टेक्निकली घरातनं कामासाठी म्हणून असा बाहेर पडलोय. मागे एकच दिवस मी तो इंटरव्ह्यू केला पण त्यानंतर पडलो नव्हतं. सो माझ्या मनात पण थोडीशी दागदुख होती, पण मला वाटतं आपले सगळे लाडके ओळखीचे चेहरे बघून मला खरंच खूप मज्जा आली. सो थँक्यू वन्स अगेन. मला वाटतं आपण ट्रेलर बघूया, कारण मी पण खूप उत्सुक आहे ट्रेलर बघण्यासाठी. थँक्यू सो मच श्रेयस, एकदा जोरदार टाळ्या प्लीज श्रेयस करण्यासाठी. थँक्यू सर. मला तू अरे तुरे केलंस तरी चालेल, कारण माझा आत्ताच पहिला वाढदिवस आहे 27. ओके थँक्यू. थँक्यू सो मच. थँक्यू डार्लिंग, थँक्यू. वी लव्ह यू श्रेयस. वी लव्ह यू टू. आय लव्ह यू टू. थँक्यू. थँक्यू सो मच.